अरे डेव्हिड हो जसी बसी गायन मोचे बोचे गायन बॉल बॉल गेम कित कोता फुटबॉल हेटा फुटबॉल म्हणा कोण म्हाका फुटबॉल म्हणो कोण तुम्ही जशी बसी म्हणून आता आहे फुटबॉल म्हणून आहे ना जाता जाता अरे जाता किती सांगस तुका किती आपण सांग 25 तारखेर होय. आता आहे गेम गायल्या फुटबॉल गेम गायल्या आता फुटबॉल गेम गायल्या सोय तुम्ही मला सगळ्या घे आणि म्हाका सपोर्ट करू यो आणि तू म्हणजे डायरेक्टर म्हणे तू मेन हांव मेन ए, आणि कल्याण कोण आमगे रायटर कॉमेडियन आगुस्तीन काय बिना काम येते आम्ही येते सोय 25 तारखेर सगळ्या घे आणि म्हाका सपोर्ट करू यो जुना मरे किती जुना 25 जुना 25 तारीख नु हा. माया 25 तारीख माया 25 माया तारखेरू आता माया 25 तारखे सांजेरू सांजेरू अरे माया 25 तारखेर 7:30 आमगे तियात्र हा संसारच्या दिसाचो काय मुनिशच्या दिसाचो पणजे काला अकॅडमी तुम्ही फोनची तियात्र गायला 25 तारखेर पण आम 5 तारखे ऑलरेडी तियात्र केलं रे आम 5 तारखेमध्ये तियात्र केलो होय. पण ते दुस मरे फेस्ता चोड आलोली ए. वैत थिंगा फेस्ट सांगवाडा फेस्ट सालिगांव फेस्ट दोनापावल फेस्ट सांताक्रूज फेस्ट सगळीकडे फेस्ट सारखे गेले. तेका मरे जायत लोकांना तियात्र चुकवला होय. तेका चुकलोल्या पासून आणि तियात्र गायला 25 तारखेर 7:30 पणजे काला अकॅडमी हॉला बरे लास्ट शो बरे मागे सांगू मागे मस्त तुझे फोन देऊ कोण ए, तू Sure, तुला बरे. काम फोन दे. हॅलो अरे बाबा तुझ्या 25 तारखेला गेमी पावपा ना माश कोण मॅच जाल्या माशे त्या दोरे आणि गेम कराय अरे ना आमगे तियात्र गायला कला अकॅडमी होय पणजे कला अकॅडमी आमगे तियात्र गायला सांजे 7:30 वाजता सांगत तुमका सगळी आहे कळलं तुका न्हू कितें तिकेट पासून बिना काय तिकेट आणतो तुका होय तिकेट आणता चोय सगळ्या बऱ्यांतलो बरती चुकली ना काय कळ्या न्हू हा बरें या हा आणि तुमका काय सांगता ह्या म्हयन्या 25 तारखेर 7:30 वाजता कला अकॅडमी पणजे हो तियात्र आमी गायला सगळ्यांनी येवचें आनी हो तियात्र चुकय नाका बऱ्यांतलो बरो तियात्र कळ्ळें न्हू हांवें मुगे गेम पोस्टपोन केलें तशें कोन्न तुमगे कितें इम्पॉर्टंट काम आहा तें पोस्टपोन केलें आनी तियात्र हें कळ्ळें न्हू तियात्राचो बरोयनार कॉमेडियन किंग कॉमेडी आगोस्तिनो आनी डायरेक्टर आमगे कॉमेडियन जॉयल तियात्राचे नाव संसारच्या दिसाचो काय म्हणून इच्छा